ವರದೇಂದ್ರ ಗುರುವರ ವರದೇಂದ್ರ ಗುರುವರ ವರದೇಂದ್ರ ಗುರುವರ ವರದೇಂದ್ರ ಗುರುವರ ವರದೇಂದ್ರ ಗುರುವರ ವರದೇಂದ್ರ ಗುರುವರ करा शिष्य जन उद्धार करा शिष्य जन उद्धार वरदेंद्र गुरुवरा वरदेंद्र गुरुवरा भुवनेन्द्र वरकुमार भुवनेन्द्र वरकुमार वाळुकेश्वर स्थित उदार वाळुकेश्वर स्थित उदार दूर करा अज्ञान तिमिर दूर करा अज्ञान तिमिर गुरु महिमते अपार वरदेंद्र गुरुवरा वरदेंद्र गुरुवरा वरदेंद्र गुरुवरा तेज बुद्धि आत्मशुद्धि तेज बुद्धि आत्मशुद्धि यंत्र तंत्र कौशल सिद्धि यंत्र तंत्र कौशल सिद्धि सर्व विद्या महोदधि सर्व विद्या महोदधि बहुभाषा प्राज्ञ प्रसिद्धि वरदेंद्र गुरुवरा वरदेंद्र गुरुवरा वरदेंद्र गुरुवरा करुणाकर गुरुपरात्पर करुणाकर गुरुपरात्पर सकल कलाचे भंडार सकल कलाचे भंडार साधन अपरंपार साधन अपरंपार श्रीहरि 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 साधन अपरंपार साधन अपरंपार श्रीहरि चरण भ्रमर वरदेंद्र गुरुवरा वरदेंद्र गुरुवरा वरदेंद्र गुरुवरा करा शिष्य जन उद्धार करा शिष्य जन उद्धार वरदेंद्र गुरुवरा वर